या संस्थेचे नेतृत्व करताना आपला साधेपणा आणि स्वभावातील विनम्रता शिक्षक आणि विद्यार्थी प्रेरणा देते आहे. आपल्या ज्ञान साधनेचा गौरव करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. वर्ष 1998 नाशिक मध्ये मी सहल घेऊन गेलो होतो. मी मराठी विद्यानिकेतनचा प्रिन्सिपल होतो आणि तिथून साधारणतः 140 विद्यार्थी मी नाशिकला घेऊन गेलो होतो. आजचा बाकीच्या सगळ्यांचा विरोध होता या गोष्टीला की त्यांनी काही प्रेक्षणीय स्थळ आपण बघूया. पण माझा अट्टास होता की मराठीतला सर्वात मोठा लेखक आणि कवी त्याला भेटता येईल का. मित्र मगाशी मी माझा मुद्दा सोडला की कुसुमाग्रजांना भेटलो कसा. जेव्हा मी गेलो तेव्हा त्यांच्या घराजवळ गेलो. ते जवळजवळ माझ्याबरोबर 140 विद्यार्थी होते आणि 10 शिक्षक एकूण 150 लोक होतो आम्ही. तर या महान लेखकाला कवीला जवळून बघता यावा हाच उद्देश होता. त्यांच्या घराजवळ गेल्यानंतर तिकडचे सिक्युरिटी गार्ड होते ते म्हणा लागले आज तुम्हाला सर भेटणार नाहीये. ते फार मोठ्या कामात आहेत. एवढ्या मुलांना ते भेटू शकणार नाही कारण ज्यांच्या नावाने हा मराठी भाषातील साजरा केला जातो त्या व्यक्तिमत्वाला भेटण्याचा अहोभाग्य मला मिळालं. आणि आज खऱ्या अर्थानं मी माझं जीवन सार्थकी ठरलं असं मी म्हणेन कारण आज मला या प्रसंगी या खानापूर तालुक्याच्या या शिवस्मारकामध्ये त्यांच्यावर बोलण्याची संधी मिळालेली आहे. त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये ते काहीतरी लिहित होते पुस्तकावर. मी म्हटलं तात्या तुम्हाला भेटायला आलोय. त्यांनी अशी नजर टाकली खरंच सूर्यानं माणसांकडे बघावा अशी दृष्टी होती. लालबुंद चेहरा या बाजूचा एक दात सोन्याचा त्याला मुलामा लावलेला होता. अतिशय देखण रूप या कवी वर्यांचं होत. ते म्हणाले कुठून आलाय. मी म्हटलं बेळगाव म्हणाल. सर म्हणाले थोडं वेळ नाही आहे माझ्याकडे माफ करा मी भेटू शकणार नाही. मी म्हटलं मला नाही भेटला तरी चालेल. सर म्हणाला मी तुम्हाला बघितलं आहे पण माझ्या बरोबर सीमा भागातल्या वाघांची पिल्ल आलेली आहेत ती 140 आहे त्यांना तुम्हाला बघायचं. एवढं म्हटल्याबरोबर त्यांनी आपलं मन परिवर्तन केलं. आपल्या असिस्टंटला बोलवलं. ते म्हणाले पहिल्या त्या मुलांची व्यवस्था करा. मी बेळगावमधून आले सीमा भागातून आलेली आहेत त्यांना भेटायचं आहे. आणि त्यांच्या अक्षरशः गार्डन त्याच्या खाली एक नारळ होता. नारळाच्या खाली तिथं खुर्ची घातली आणि त्यांच्या पायाजवळ मी बसलो होतो आणि माझ्या बाजूला संगीत शिक्षक पायाजवळ मी बसले होते. ते आले बसले तिकडे आणि आम्ही तयारीनिशी गेलो होतो कारण एका लेखकाला भेटायचं आहे म्हणजे असं जाऊन चालणार नाही. गरजा जय जयकार क्रांतीचा गरजा जय जयकार हे गाणं घेऊन होतो आम्ही. आणि आता ज्या पद्धतीने सरांनी आपला पुरस्कार विद्यार्थ्यांच्या समवेत स्वीकारला आणि तिथल्या पालकांच्या समवेत स्वीकारला ही खरं तर फार मोठी परिवर्तनाची गोष्ट आहे. जोशात गाणं म्हणलं ते आणि मी स्वतः पाहिलं त्यांच्या डोळ्यातून पाणी पडत होत. म्हणजे लेखन केलं कधी असेल आणि ते गाणं स्वतः आपल्या कानांनी ऐकतात ते सुद्धा चालबद्धरित्या त्यांना खूप बरं वाटलं. त्यावेळेला कुसुमाग्रजांनी त्या सगळ्या विद्यार्थ्यांना नाश्त्याची व्यवस्था केली. अगदी तो प्रसंग जो आहे तो मी कधीही माझ्या लाईफमध्ये विसरू शकणार नाही. मित्र कुसुमाग्रज हे असं व्यक्तिमत्व होत की ज्या व्यक्तिमत्वाला आजही महाराष्ट्रात असून किंवा मराठी भाषेला पर्याय नाही. आज 27 फेब्रुवारी आहे. त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात यावा ही किती सौभाग्याची गोष्ट आहे. आपली जी भाषा आहे मराठी भाषा ही भाषा मन मनगट आणि मस्तक तयार करणारी भाषा आहे. या भाषेला सुरुवातीच्या कालावधीमध्ये संघर्ष करावा लागला असेल पण सध्या संघर्ष करावा लागतो आहे का. नाही. कारण या भाषेला साधारणतः 1300 वर्षाची इतिहास आहे. 1300 वर्षाची परंपरा या भाषेला लाभलेली आहे. आपल्या देशात एकूण बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी ही एक महत्वाची भाषा आहे. हिचा नंबर 14 आहे. लक्षात घ्या ही भाषा या भाषेचा उदय जो झालेला आहे मराठी भाषेचा हा संस्कृत भाषेच्या उदरातून झालेला आहे. त्यामुळे या भाषेला संत महात्म्यांचा आशीर्वाद आहे आणि या भाषेला कधीही मरण नाही. मरण
कारण जर कोणी दिलं असेल तर ते या भाषेतल्या शिकलेल्या लोकांनी दिलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. पुढे जाऊन बघू आपण ही आपली भाषा आहे. या भाषेचा पाया एवढा भक्कम तयार झालेला आहे त्या पायाचे दगड जर तुम्हाला मी सांगा लागलो तर तुम्ही अचंबित व्हाल. कारण हे दगड संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी घातलेले आहे. ज्या भाषेच्या पायाचे दगड संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांनी घातलेला आहे त्या भाषेला धोका कसला आहे. मगाशी आमचे वासुदेव चौगले त्यांनी खूप व्याख्यानाच्या म्हणजे बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम असतील, प्रतिभाताई पाटील असतील किंवा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अरविंद केजरीवाल असतील, ही सगळी माणसं कुणीही सोन्याचा चमचा हातात घेऊन आलेली नाहीये. त्यांच्या आई वडिलांनी काय केलं, त्यांच्या आई वडिलांनी पहिली गोष्ट केली म्हणजे माझ्या मुलाला चांगलं शिक्षण देता येईल का, शिक्षकांकडे जाऊन याचं हस्व कसं चुकलं, याचं दीर्घ कसं चुकलं, याची माहिती कशी चुकली, याची माहिती घेता येईल का, या संदर्भात विचार केला म्हणून ही माणसं पुढे गेली. परिवर्तनाचं केंद्र नाही आहे. तालुक्यामध्ये मी फेसबुकवर याच्यावर त्याच्यावर बघत असतो, मला खरं म्हणजे देवांबद्दल आदर आहे, अनादर नाही आहे. तर देवांबद्दल नक्की आदर आहे, पण बरेचसे राजकीय पुढारी जे आहेत ते देवळांच्या मंदिरांच्या उद्घाटनाच्या प्रसंगी असतात. हे थांबायला पाहिजे कुठेतरी. कारण तुम्हाला जर तुमच्या तालुक्याची प्रगती करायची असेल तर पहिल्यांदा शाळांमध्ये जा. तुम्ही शिक्षकांसोबत काम करा, शिक्षकाला त्याच्या कामाची जाणीव होईल आणि तुम्हालाही आदर मिळेल आणि विद्यार्थी आणि शिक्षक आणि संस्था चालक असू देत किंवा ह्या अशा संघटना असू देत जेव्हा त्या एकत्रित रेषेमध्ये काम करतात तेव्हा शैक्षणिक क्रांती होते आणि ती क्रांती आपल्या देशाला सावरते. लक्षात घ्या, अमागरी शब्दांचीच रत्ने शब्दांचीच शस्त्रे यत्ने करून असं म्हणणाऱ्या तुकोबांपासून समस्त प्राणी जातीसाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानेश्वरांपर्यंत या भाषेची सेवा अनेक संत महात्म्यांनी केलेली आहे. त्या भाषेला उज्ज्वल भविष्य नक्कीच आहे. आपण आज एक प्रयत्न करू शकतो का? मुलांना तुम्हाला विनंती आहे माझी, मी तुमच्यापेक्षा मोठा आहे, मी तुमचा शिक्षक म्हणा, करू म्हणा किंवा कोणी म्हणा, आज गेल्यानंतर मी पहिला बदल करणार आहे. कारण मला माझ्या भाषेचा अभिमान आहे. मी माझ्या आईला मम्मी म्हणणार नाही, आई म्हणणार, आणि बाबांना पप्पा म्हणणार नाही, बाबा म्हणणार. असं जर करू शकलो आणि तरच आपण या भाषेला पुढे जाऊन उज्ज्वल भविष्य देऊ शकतो. शिक्षण घेतल्यानंतर बरेचसे लोक जे उच्च पदावर गेलेले ते मातृभाषेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं असल्यामुळे इथपर्यंत त्यांनी मजल मारलेली आहे. आणि आज तसंच त्याचबरोबर या ठिकाणी या प्रतिष्ठान खूप कार्य केलेलं आहे, बऱ्याचशा शाळांना व्हिजिट दिलेली आहे आणि चांगले शिक्षक निवडलेले आहेत. असं करत असताना त्यांनी सुद्धा जो प्रयत्न केलाय त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि आज या ठिकाणी माझे जे शिक्षक बांधव आहेत या बांधवांना अगदी कळकळीची विनंती करतो, प्रायमरी शिक्षण हे एका माणसाचा कणा. आम्हाला जर ताट उभं राहायचं असेल तर अशा पद्धतीनं या ठिकाणी माझ्या प्रायमरीच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्यावर चांगले संस्कार करावे आणि त्या विद्यार्थ्यांना सुनागरिक बनवावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि आज जो मराठी भाषा दिन आहे त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देऊन मी माझ्या मराठी सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या सगळ्या उपक्रमांमध्ये जातीविषयी सहभाग घेऊन आपल्याच लोकांचा आपल्याच लोकांच्या हस्ते केलेला हा सन्मान आहे. आणि भविष्यात दिवाळीसारख्या दूर काळातून अधिक चांगले विद्यार्थी, प्रतिभावंत विद्यार्थी, चांगले शास्त्रज्ञ, चांगले वक्ते, अधिक वाढणाऱ्या पालकांनी एकदा दिवाळी शाळेला भेट द्यावी. कालच परवा लक्ष्मी ही शाळेची विद्यार्थी आहे, साहेबांच्या स्वागत शाळेची प्रथमेश राजोकर हा कैलवती परीक्षेच्या माध्यमातून होतात, त्यामुळे तिथं गांगे मिलागे सुरू व्हावी अडगाळीची आहे. विशेष पाटील आहे, तुझ्या बँकेने ही मिलागे चर्च आहे. तुम्ही सारखी मार्क मिळवले
मराठी सांस्कृतिक शिक्षक आमचा फार मोठं योगदान आहे आणि आमच्या सहकार्याचं योगदान आहे.